कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दहशतवाद गाडून टाकण्यासाठी आम्ही एकमेकांना विरोध करणारे आज एकत्र आलो आहोत। ही आमच्यातील एकी अभूतपूर्व असून जिल्ह्यातील तिन्ही विधानसभेच्या जागेवर पुन्हा एकदा भगवा फडकवून उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होतील असा विश्वास माजी खासदार ब्रिगेडियर सुधीर सावंत यांनी व्यक्त केलाय। तर कोणी कितीही दावा केला तरी जिल्ह्यातील माजी सैनिक हे माझ्यासोबतच होते आणि माझ्यासोबतच राहतील असं देखील ते म्हणाले। आमच्यावर अनेक वर्ष राहिली। आता तर आज एक नवीन रूपात आपल्या समोर आलेलं आहे। त्याचं कारण असं आहे की परवा उद्धव बाळासाहेब ठाकरे हे आपले नेते इथे आले होते, तर त्यांच्यातर्फे शिवबंधन बांधून मी या शिवसेनेमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वामध्ये काम करण्यासाठी आलेलो आहे। त्याचं एक फार मोठं कारण आहे की स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे जेव्हा इथे नेतृत्व करत होते शिवसेने, त्यावेळेला सरकार त्यांचं आलं। म्हणजे आपल्याला माहित आहे की काँग्रेसचा पराभव झाला आणि शिवसेने युतीचं सरकार आलं। त्यावेळेला बाळासाहेब ठाकरे यांनी मला फोन केला होता, कशासाठी ते राजकीय कारणच होतं, आणि तेव्हा त्यांना भेटलो होतो। आणि त्यावेळेला सरकार कोण बनवणार हे एक चर्चा चालू होती। तर मी त्यांना विनंती केली की कुणाला तरी तुम्ही दिल्लीला पाठवा आणि त्याच्याबद्दल आपण जे तुम्हाला पाहिजे तसं आपण करूया। मनोहर जोशी आले होते, त्यांना मी एअरपोर्टवर घेऊन हिमाचल भवनमध्ये गेलो। तिथे सुधाकर नाईक होते आणि आपले प्रतापराव भोसले, ते नंतर अध्यक्ष काँग्रेसचे होते, हे सर्व होते। कारण त्यावेळेला काय झालं की बहुमत कुणाचं झालं नाही आणि आमचं मत होतं की शिवसेनेला बहुमत मिळालेलं आहे तर त्यांना सरकार बनवू दे, आपण कशाला ह्याच्यात पडायचं। पण ते आमच्या नेत्यांना पटलं नाही आणि सरकार बनवायला ते पुढे चालले होते। तर त्यावेळेला अनेक अपक्ष होते, 40 अपक्ष लोक होते। तर त्यांची चर्चा झाली आणि मग त्यावेळेला काही लोकांना आम्ही ऍडवाइस केलं, ते शिवसेनेत गेले आणि युतीचं शासन झालं। त्यामुळे त्यावेळेपासून माझा शिवसेनेशी जवळचा संबंध बाळासाहेब ठाकरे यांच्याशी संबंध राहिलेला आहे। आणि त्यांनी मला विचारलं, म्हणजे सरकार बनल्यानंतर तुम्हाला काय पाहिजे ते सांगा। मी म्हटलं व्यक्तिगत मला काय नको, पण तुम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये सैनिक स्कूल बनवावं असं त्यांच्याकडे मागणी केली। आणि त्यांनी ते लगेच मनोहर जोशी यांना फोन करून सांगितलं हे करायला पाहिजे। आणि त्यावेळेला सैनिक स्कूल झाल्या, आता 38 सैनिक स्कूल झालेले आहेत, म्हणजे प्रत्येक जिल्ह्यात सैनिक स्कूल आली आहे। आणि त्या सैनिक स्कूल नंतर चालवलं नाहीत बरोबर लोकांनी, आम्ही तेवढी काय चालवलं नाही, सिलेबस नाही आणि काय शिकवायचं ते नाही। तर आता मी फार भांडण केलं सगळ्यांबरोबर, सैनिक स्कूल आम्ही सगळे 38 लोक आलो, सरकारकडे गेलो, उद्धव ठाकरेंना पण आम्ही बोललो आणि नंतर एक समिती झाली, त्याचा मी मेंबर होतो
आणि सगळ्या 38 सैनिक शाळांना भेटी दिला. आमची एक आहे अंबोलीला, आणि त्यांचं पूर्ण पॅटर्न बदलले. प्रचंड पैसाही प्रत्येक सैनिक स्कूलला सरकारने मंजूर केला. CBSEचं पॅटर्न सैनिक स्कूलामध्ये सुरू झालं, आणि जे सर्वात महत्वाचं असतं SSB म्हणजे इंटरव्ह्यू, त्याचं प्रशिक्षण देखील आता सुरू झालेलं आहे. त्यामुळे मोठी सुधारणा होईल. पण माझं एक ते काम फार मोठं झालेलं आहे, आणि म्हणून त्याच्याबद्दल मला आत्मीयता आहे, आणि मी नेहमीच त्याचा पाठपुरावा करत आहे. आमची संघटना पण आहे सगळ्या सैनिक शाळेचं, त्याचा मी अध्यक्ष आहे. आणि आता ह्या वर्षापासून, जूनपासून सैनिक स्कूल अगदी परिवर्तन होणार आहे, आणि अनेक मुलं अधिकारी बनतील जे आतापर्यंत बनली नाही. आणि ह्याचं सगळं श्रेय हे बाळासाहेब ठाकरेंनाच आहे. हे सुरुवात झाली की आता मानली, आणि उद्धव साहेब सुद्धा त्याला पाठिंबा देतच आहे. आणि मोठ्या प्रमाणात आतापर्यंत जे झालं त्याच्यापेक्षा डबल चांगल्या रीतीने आपल्याला करायचं. मी एकच दुसरा विषय त्याच्यात सांगितला होता. तुम्ही सैनिक स्कूल बनवलंय, ते सैनिक स्कूलमध्ये आर्मीमध्ये एंट्री व्हायला नेतृत्व गुण पाहिजे. आणि नेतृत्व गुण शिकवायला काय आहे? एकच विषय आहे, छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज तुम्ही शिकवत नाही तोपर्यंत इथनं कुणी सैन्यात अधिकारी बनणार नाही. आता त्याचं सिलेबस येईल, त्याच्याबरोबर संभाजी महाराज, राजाराम महाराज, ताराराणी यांनी 27 वर्ष जो लढा दिला, हा गौरवशाली इतिहास महाराष्ट्राचा कुणालाच माहित नाही. ही लाजिरवाणी गोष्ट आहे. आता मुख्यमंत्र्यांना पण मी सांगितलं होतं, सगळ्या शैक्षणिक संस्थांमध्ये हे कंपल्सरी करा हा सब्जेक्ट, महाराष्ट्राची स्वतंत्र लढा, महाराष्ट्राचं राजकारण, समाजकारण. तर ही मुलं आपली तयार होतील. कारण मी आर्मीत असताना बघितलं, कोणालाच माहित नव्हतं काही. शिवाजी महाराजांना फक्त काय माहिती होतं? अफजल खान, शाहिस्ते खान. महाराष्ट्राचा कुणालाच माहित नाही. ही लाजिरवाणी गोष्ट आहे. आता मुख्यमंत्र्यांना पण मी सांगितलं होतं, सगळ्या शैक्षणिक संस्थांमध्ये हे कंपल्सरी करा हा सब्जेक्ट, महाराष्ट्राची स्वतंत्र लढा, महाराष्ट्राचं राजकारण, समाजकारण. तर ही मुलं आपली तयार होतील. कारण मी आर्मीत असताना बघितलं, कोणालाच माहित नव्हतं काही. शिवाजी महाराजांना फक्त काय माहिती होतं? अफजल खान, शाहिस्ते खान, बस. त्यांनी काय केलं काय नाही काहीच माहिती नव्हतं. आणि माझा तो एक आता उद्देश आहे की या विषयाला प्रत्येक शाळेमध्ये घेऊन जायचं, लोकांमध्ये सगळा इतिहास घेऊन जायचा. आणि महाराष्ट्र जसं शिवसेना म्हणून शिवाजी महाराजांच्या नावाने पक्ष तो बनलेला आहे, त्याचप्रमाणे त्याला पुढच्या काळामध्ये तो इतिहास, हा मुख्य इतिहास आपल्या महाराष्ट्राचा झाला पाहिजे, भारताचा झाला पाहिजे. कारण हे युद्ध जे झालं आहे ते सोपं नाहीये. 27 वर्ष लढलेलं आहे. पहिलाच स्वतंत्र लढा आहे. आपण 15 ऑगस्टचा लढा म्हणतो, भारत स्वतंत्र झाल्याचं म्हणतो. पहिल्यांदा स्वतंत्र छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य बनवून या महाराष्ट्राला स्वतंत्र केलं होतं. तो इतिहास, खरा इतिहास हा लोकांमध्ये गेला पाहिजे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब